धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातल्या नाडसे गावात शेतातील रस्त्याच्या वादात शेतकरी देविदास चेतराम नेरकर यांच्या डोक्यात संशयिताने फावड्याच्या दांड्याने जोरदार मार केल्याने जखमी झाल्याने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते। परंतु गेल्या 8 दिवसांपासून उपचार घेत असताना उपचारादरम्यान अखेर जखमी शेतकऱ्याचा मृत्यू झाला। संबंधितांवर पोलिसांनी कृपादृष्टी दाखविल्याने ते अद्यापही फरार असल्याचा आरोप संतप्त नातेवाईकांनी केल्यानंतर पोलिसांनी वाढीव कलम 302 लावत फरारी आरोपीचा तपास सुरू केला। माझे म्हातारे सासू सासरे आहेत, माझे लहान लहान मुलं आहेत। तो नेवी मधला मुलगा येऊन घरी येऊन मी दवाखान्यामध्ये 3 आठवड्यापासून माझ्या पतीला घेऊन फिरते। नेवी मधला मुलगा घरी येऊन सांगून गेला यांचं पण मर्डर होईल म्हणे, तुमच्या घराला कुलूप लागेल। 4 लाख रुपये भरून 4 लाख रुपये भरून मी सुट्टी केली म्हणे त्यांची। आता आहे ना म्हणे अजून 4 भरपूर केले म्हणे, तरी माझ्याजवळ भरपूर पैसे आहेत, मी पैसे जमा करून सुट्टी होऊन जाईल म्हणे। पोलीस काही न्याय करणार नाही, पोलीस पैशाची भुके आहेत म्हणे, असं घरी येऊन सांगून गेला मी हॉस्पिटलमध्ये असताना। पोलिसांसंदर्भात तुमची भूमिका काय आहे? माझी भूमिका तर चांगली आहे म्हणून आम्ही आलो ना, न्याय पाहिजे आम्ही म्हणून आलो ना। ते म्हणतो काय एक महिन्यापासून